नमस्कार मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज 4 टक्सचा ब्लाऊजचे पेपर कटिंग दाखवणार आहे. उंची आहे आपली 12.5 इंच, त्यात 1 इंच मिक्स केला, 13.5 इंच. 13.5. कमर आहे आपली 26चा चौथा भाग 6.5, त्यात 2.5 इंच, मिक्स करायचं. परत आपलं शोल्डर आहे 5.5 घेतलं मी, 32 छातीला शोल्डर 5.5 घ्यायचं. मुंडा 5 इंच घ्यायचा. छाती आहे आपली 32चा चौथा भाग 8 इंच. 32चा चौथा भाग 8 इंच प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन. आपली गळा रुंदी आहे 2.5 इंच गळा रुंदी घेतलं मी. पुढील गळा आहे 6 इंच. इथे वरती 2.5 आहे ना, खालती 2.25 घ्यायचं. 2.25 नाही वाढवलं तरी चालते. तुम्हाला गळा कसा हे असेल तसं त्या पद्धतीने वाढवायचं. असं गळ्याला आकार देऊया. पुन्हा आपण हे घेऊया, मागील मुंडेचा आकार द्यायसाठी 1.25 इंच घेऊया. पुढच्या ह्याला 1.25 इंच. पुढच्या ह्याच्यासाठी 1.25 इंच आकार देऊन घेऊया. तर योगपट्टीसाठी 1.5 इंच, 1.5 इंच इकडून 1.5 इंच घ्यायचं. ही लाईन आखून घ्यायची. इथून 1 इंच 3 इंचापर्यंत असं आकार द्यायचा. ही आपली योगपट्टी. नंतर या योगपट्टीमध्ये आपण 1 इंच वाढवणार आहोत कटिंग केल्यावर. नंतर खालती फक्त पुढच्या भागासाठी. टक्स उंची 10 इंच, 9.5 आहे, 10 इंच येते. आणि 32चा 10वा भाग घ्यायचा. 10वा भाग येतो 3.25, त्यात 1.5 इंच मिक्स करायचं, तर 3.5 इंच. 3.5 इंच, 3.5 इंच. इकडून 1.25 इंच, 1.25 इंच. इकडून पण 1.25 इंच, 1.25 इंच. इथून खालतून 1.5 इंच. हे ट्रेन करायची. इथून 1.5 इंच, हा शेप.
तर फक्त पुढच्या भागासाठी इथून पाव इंच घ्यायचं, कारण टक्स मारतो ना म्हणून कपडा आपला शिवल्या झाला म्हणून पुढचा भाग कमी होतो, त्याच्यामुळे इथून पाव इंच आणि इथून टक्ससाठी 1 इंच. वाढवून घ्यायचं. आपण आधी पाठचा भाग कटिंग करून घेणार आहोत. पुढच्या भागासाठी आपण वाढवलेलं ना एक कटिंग करून टाकायचं आहे. क्रॉस पट्टी ह्याच्यात 1 इंच वाढवून घेणार आहोत आपण कपड्यावर घेताना. याची शिवतानाची पण मी कटिंग दाखवणार आहे. हे झालं आपलं. बंद.